हॅलो स्टुडंट्स, आज आपण ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मधील रेट ऑफ चेंज किंवा रेट मेजर याच्यामधलं आपण जे एक्झाम्पल लास्ट एक्झाम्पल आहे ते आपण बघणार आहोत. एक्झाम्पल बघा काय आहे ते. ए पार्टिकल मूव्ह अलॉंग द कर्व 6y = x³+2, म्हणजे तुम्हाला कर्व दिलेला आहे. फाइंड द पॉइंट्स ऑन द कर्व, आपल्याला काय करायचं आहे त्या कर्वचे पॉइंट्स काढायचे, म्हणजे मॅक्झिमम आपल्याला दोन पॉइंट्स मिळतील. ऍट विच वाय कोऑर्डिनेट इज चेंजिंग 8 times एज फास्ट एज द एक्स कोऑर्डिनेट. जो पॉइंट असणार आहे त्या पॉइंट मधला वाय कोऑर्डिनेट आहे तो काय होतो, चेंज होतो. चेंज म्हणजे थोडक्यात रेट ऑफ चेंज तुम्हाला दिलेला आहे, फक्त तो कसा आहे इक्वेशनच्या पद्धतीनं तुम्हाला तो दिलेला आहे. वाय कोऑर्डिनेट हा चेंज होतो तसा 8 times एज फास्ट एज द एक्स कोऑर्डिनेट या पद्धतीनं होतो. मग हे जे एक्झाम्पल आहे ते आपण काय करूया, याचं जे सोल्युशन आहे ते कशा पद्धतीनं येतं ते बघूया. सुरुवातीला काय करणार आहे मी, लेट पी एक्स वन कॉमा वाय वन, एक पॉइंट आपण कर्ववरचा घेऊया, कारण पॉइंट माहीतच नाहीत आपल्याला ते काढायचे. मग तात्पुरतं काय घेऊया, एक पॉइंट आपण कन्सिडर करू. लेट पी एक्स वन वाय वन बी एनी पॉइंट, एक घेऊया, मग एक मिळतील, दोन मिळतील, काय असतील ते आपण नंतर करू. बी एनी पॉइंट ऑन द कर्व, ऑन द कर्व 6y = x³+2. आपण काय केलं, आता सध्या एक पॉइंट कन्सिडर केला, जो कर्व दिलेला आहे त्या कर्वचा एक पॉइंट आपण घेतलेला आहे. आता काय म्हटलेलं आहे, हुज, पुढे काय म्हणणार आहे बघा मी, हुज वाय कोऑर्डिनेट इज चेंजिंग 8 times एज फास्ट एज द एक्स कोऑर्डिनेट, असं म्हणूया किंवा डायरेक्ट खाली म्हणूया सिन्स. खाली लिहिते मी सिन्स वाय कोऑर्डिनेट, वाय कोऑर्डिनेट इज चेंजिंग, वाय कोऑर्डिनेट इज चेंजिंग 8 times एज फास्ट एज द एक्स कोऑर्डिनेट, एज फास्ट एज द एक्स कोऑर्डिनेट, याचा अर्थ काय होतो, चेंजिंग असा उल्लेख आहे. म्हणजे आपल्याला काय आहे, डीवाय बाय डीटी विथ रिस्पेक्ट टू टाइम, आपल्याला काय करायचं आहे तिथं, रेट जो आहे तो कसा आहे 8 times एक्स कोऑर्डिनेटचा रेट. म्हणजे याचा या ओळीचा अर्थ काय होतो बघा, देअरफोर डीवाय बाय डीटी कुठल्या पॉइंटला, ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन, हा झाला वाय कोऑर्डिनेटचा रेट कोणत्या पॉइंटला, पी एक्स वन कॉमा वाय वन इज इक्वल टू 8 times, 8 पटीन आहे म्हणजे 8 times एक्स कोऑर्डिनेटचा रेट म्हणजे डीएक्स बाय डीटी कोणत्या पॉइंटला, परत एकदा ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन. ठीक आहे, मग आपण हे इक्वेशन तयार करून घेतलं. या इक्वेशनला काय म्हणूया आपण, एक म्हणूया. आता या इक्वेशनचा पुढे कुठं वापर होतो ते आपण बघूयाच. आता खाली काय करणार आहे मी, दिलेलं जे इक्वेशन आहे आपण जनरली काय करतो, कर्वचं इक्वेशन डिफरन्शिएट करतो. आपण डिफरन्शिएट करूया आणि डिफरन्शिएट केल्यावर आपल्याला पुढे कसं सोडवायचं आहे ते बघूया. आता बघा, लेट गिव्हन इक्वेशन ऑफ कर्व म्हणा किंवा डायरेक्ट इक्वेशन दिलं तरी चालेल, 6y = x³+2, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टी, आपण काय करूया डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू टी. मग डिफरन्शिएट केल्यावर आपल्याला काय मिळतंय बघा, 6 हे आहे तसंच, वाय ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम काय येणार, डीवाय बाय डीटी इज इक्वल टू एक्स क्यूब ची डेरिव्हेटिव्ह काय येणार, 3x² आणि पुढे काय येणार आहे त्याला आपण काय जोडणार आहे, डीएक्स बाय डीटी. पुढे जो कॉन्स्टंट आहे +2 त्याची डेरिव्हेटिव्ह ऑलवेज काय असणार आहे, 0 असणार आहे. आपण हे इक्वेशन तयार करून घेतलं, मग हेच आपण असं लिहूया, देअरफोर 6 डीवाय बाय डीटी ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन, तो पॉइंट आपण लिहिला इज इक्वल टू 3, इथं पॉइंट इथं x² आहे, एक्स स्क्वेअरच्या ऐवजी आपण काय लिहिणार, x² लिहिणार, कारण आपण पॉइंट टाकतोय आता इथं. मग त्यानुसार हे ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन झालं
थ्री एक्स स्क्वेअर च्या ऐवजी काय लिहिणार, थ्री एक्स एक्स वन स्क्वेअर येणार. आणि परत डीएक्स बाय डीटी, डीएक्स बाय डीटी ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन येणार. ठीक आहे, आपण हे इक्वेशन अशा पद्धतीने लिहिलं. पॉइंट जो आहे तो पॉइंटचा उल्लेख करून आपण लिहिलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करूया, सिक्स एक वरून एक वरून एक मध्ये आपण तयार केले बघा, डीवाय बाय डीटी ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन इज इक्वल टू एट डीएक्स बाय डीटी ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन. आपण काय करूया, याच्या ऐवजी हे लिहूया. आता मग इथं काय येणार आहे, सिक्स आहेच ऑलरेडी, आणि पुढे काय येणार, इंटू एट येणार. मग इंटू एट लिहूया, इंटू एट आणि ब्रॅकेटमध्ये जे आहे ते आपण लिहून काढू. डीएक्स बाय डीटी ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन हे झालं इज इक्वल टू, इकडची बाजू आरएचएस आहे तशीच ठेवायची, थ्री एक्स वन स्क्वेअर डीएक्स बाय डीटी ऍट पी एक्स वन कॉमा वाय वन. ठीक आहे, हे आपण लिहिलं. आता याच्यामध्ये हे डीएक्स बाय डीटीचा इकडचा भाग जो आहे तो कॅन्सल होतो. कॅन्सल झाल्यावर अजून काय कॅन्सल होतं बघा, हे तीन एके तीन, थ्री वन जार थ्री, थ्री टू जार सिक्स. आता हे किती येणार, टू इंटू एट सिक्सटीन येणार इथं. देअरफोर सिक्सटीन इज इक्वल टू, आणि इकडे काय शिल्लक राहिलं, फक्त एक्स वन स्क्वेअर शिल्लक राहिलं. मग इथं लिहूया एक्स वन स्क्वेअर इम्प्लाईज एक्स वन स्क्वेअर इज इक्वल टू सिक्सटीन आलं. मग एक्स वन ची व्हॅल्यू काय येणार आहे, आपण स्क्वेअर रूट काढणार एक्स वन स्क्वेअरचं. एक्स वन स्क्वेअरचं स्क्वेअर रूट काय येणार आहे, इम्प्लाईज पुढेच लिहिते वाटल्यास, एक्स वन इज इक्वल टू प्लस मायनस फोर. म्हणजे आपल्याला एक्स वन हा कॉर्डिनेट मिळाला, किती असणार आहे, एकदा एकतरी प्लस फोर असेल किंवा मायनस फोर असेल. मग आता कर्वचं जे इक्वेशन आहे त्याचा वापर करून आपण वाय वन कॉर्डिनेट काढूया, एक्स वन तर मिळाला आहे. मग आता एक एक पॉइंट घेऊया. मग खाली लिहिणार आपण, लेट पी एक्स वन कॉमा वाय वन लाईज ऑन द कर्व. जो आपण पॉइंट घेतलेला आहे तो कशावरती आहे, दिलेल्या कर्व वरती आहे, आणि त्यानुसार लाईज ऑन द कर्व सिक्स वाय इज इक्वल टू एक्स क्यू प्लस टू. आणि त्यामुळे तो काय करणार, त्या कर्वचं इक्वेशन सॅटिस्फाय करणार. म्हणजेच कसं इक्वेशन येणार आहे, देअरफोर सिक्स वाय वन इज इक्वल टू एक्स वन क्यूब प्लस टू येणार. म्हणजे फक्त आपण काय केलं, सध्या जे इक्वेशन आहे कर्वचं त्याच्यामध्ये एक्स वन वाय वन टाकलं. आता इथं एक्स वन एक एक घेऊया आपण, एक्स वन ची व्हॅल्यू प्लस फोर घेऊया, वाय वन काय येते बघूया, आणि एक्स वन ची व्हॅल्यू मायनस फोर घेऊ आणि वाय वन काय येते बघू, म्हणजे लास्ट आपले कोऑर्डिनेट्स जे आहेत ते तयार होतात. मग त्यानुसार बघूया, व्हेन व्हेन एक्स वन इज इक्वल टू फोर घेतलं, एक्स वन जर फोर असेल तर वाय वन काय मिळते बघा, इथं मी डायरेक्ट लिहिणार आहे, वाय वन इज इक्वल टू काय मिळते बघूया, सिक्स वाय वन इज इक्वल टू एक्स वन इथं टाकूया चार, फोर क्यूब, फोर क्यूब किती येणार, सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोर प्लस टू किती येणार, सिक्स्टी सिक्स, सिक्स्टी सिक्स डिवायडेड बाय सिक्स किती मिळणार आहे आपल्याला, इलेवन. वाय वन काय मिळणार इथं, इलेवन मिळणार. तुम्ही घालून बघू शकता, एक्स वन ची व्हॅल्यू फोर टाका या इक्वेशन मध्ये, तुम्हाला वाय वन किती मिळणार, इलेवन मिळणार. आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर आपण काय करणार आहे, इथं व्हेन एक्स वन इज इक्वल टू मायनस फोर टाकू आता, मग वाय वन काय मिळतंय ते बघायचं आहे आता. म्हणजे काय येणार, सिक्स वाय वन येणार, तिथं आहे तसंच, इज इक्वल टू इथं मायनस फोर क्यूब, मायनस फोर क्यूब किती मिळणार आहे आपल्याला, मायनस सिक्स्टी फोर, कारण क्यूब आहे. मग मायनस सिक्स्टी फोर प्लस टू म्हणजे मायनस सिक्स्टी टू आलं, मायनस सिक्स्टी टू म्हणजे वाय वन काय मिळतंय बघा, मायनस सिक्स्टी टू अपॉन सिक्स येणार, हे सिक्स आरएचएस ला जाणार. मग किती भाग जातोय तो बघूया आपण, जेवढा भाग जाईल तेवढा जाईल आणि राहिलेलं जे आहे ते आपल्याला मिळेल. मग इथं टू थ्री जार सिक्स, टू थ्री जार सिक्स आणि टू वन जार, म्हणजे किती मिळणार आपल्याला, मायनस थर्टी वन अपॉन थ्री मिळणार आहे. वाय वन इज इक्वल टू मायनस सिक्स्टी टू अपॉन सिक्स म्हणजेच मायनस थर्टी वन अपॉन थ्री. मग आपल्याला दोन पॉइंट मिळाले बघा, एक्स वन जर फोर असेल वाय वन किती मिळणार, इलेवन, एक्स वन जर मायनस फोर असेल वाय वन किती मिळणार, मायनस थर्टी वन अपॉन थ्री. मग त्यानुसार खाली म्हणणार आहे, हेन्स दोन पॉइंट आपण घेऊया. हेन्स पहिला पॉइंट आहे फोर
कॉमा 11 एंड -4 कॉमा -31/3 आर द टू पॉइंट्स ऑन द कर्व। खाली फक्त वाक्यामध्ये जसं तुमच्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता त्या पद्धतीने तुम्ही पूर्ण करायचं। हेन्स हे दोन पॉइंट्स जे आहेत किंवा रिक्वायर्ड पॉइंट्स म्हणू शकता तुम्ही, हेन्स द रिक्वायर्ड पॉइंट्स ऑन द कर्व्स आर असं म्हटलं तरी चालेल, किंवा हेन्स 4,11 अँड -4,-31/3 आर द टू पॉइंट्स ऑन द कर्व। हे आपलं पहिलं एक्झाम्पल जे आहे ते इथं कम्प्लीट झालं। आता आपण काय करूया बघा, तुम्हाला फिजिक्स मध्ये झालेलंच आहे डिस्प्लेसमेंट, व्हिलॉसिटी, एक्सलरेशन, स्पीड, जर्क, हे जे पॉइंट तुम्हाला जे झालेले तेच फक्त आपण काय करू मॅथ्सच्या ह्याच्यामध्ये आपल्या एप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये डिस्कस करूया। बघा आता काय आहे, लेट एस इज इक्वल टू एफ ऑफ टी, टी म्हणजे टाइम, त्याला तुम्ही पॅरामीटर सुद्धा म्हणू शकता पण जनरली आपण काय म्हणणार आहे टी म्हणजे काय घेणार आहे, टाइम घेणार आहे। एस इज इक्वल टू एफ ऑफ टी, बी द डिस्प्लेसमेंट ऑफ ए पार्टिकल दॅट मूव्ह अलॉंग ए स्ट्रेट लाईन, म्हणजे आपण एक डिस्प्लेसमेंट घेतलं कुणाचं, एखाद्या पार्टिकलचं, जो पार्टिकल एका स्ट्रेट लाईन वरती काय होतो मूव्ह होतो, म्हणजे एस इज इक्वल टू एफ ऑफ टी डिस्प्लेसमेंट आपण मानणार। व्हिलॉसिटी, व्हिलॉसिटी कशाने डिनोट केली जाते, व्ही ने डिनोट केली जाते, मग स्मॉल व्ही ने डिनोट करायची, आणि व्हिलॉसिटी म्हणजे काय आपण जनरली म्हणतो रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट, हे काय म्हणतो आपण व्हिलॉसिटी, मग रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट अगदी साधी डेफिनेशन आपण म्हणू शकतो। मग रेट ऑफ चेंज आपण कशाने डिनोट करतो, dx असेल किंवा d/dt असेल, मग त्या पद्धतीनं माहिती तसंच आहे व्ही व्हिलॉसिटी, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट म्हटलेला आहे, डिस्प्लेसमेंट म्हणजे यसचा ज्यावेळी आपण रेट ऑफ चेंज काढणार म्हणजे d/dt घेणार त्यालाच काय म्हटलं जातं, व्हिलॉसिटी असं म्हटलं जातं, आणि इथं यस म्हणजेच काय मी पुढे लिहिलेलं आहे डिस्प्लेसमेंट म्हटलेलं आहे। मग त्यानुसार आता पुढे काय बघा, एक्सलरेशन, मग एक्सलरेशन हेच तुम्ही काय म्हणू शकता इथं, देअरफोर व्ही इज इक्वल टू s/t असं म्हटलं तरी चालेल। हा व्ही जो आहे आपण जनरली dy/dx डेरिव्हेटिव्ह जी आहे ती कशी लिहितो, dy/dx किंवा f/x असं म्हणतो, फक्त f हे फंक्शन आपण घेणार नाही, इथं फंक्शन कसं आहे यस आहे, मग त्याच्यानुसार आपण कसं लिहिणार v इज इक्वल टू s/t असं आपण म्हणणार आहे, मग असं लिहा किंवा असं लिहा तरी चालेल। आता एक्सलरेशन, एक्सलरेशन म्हणजे काय आपण म्हणणार, रेट ऑफ चेंज ऑफ व्हिलॉसिटी असं म्हणणार आहे। हा मग रेट ऑफ चेंज ऑफ व्हिलॉसिटी, व्हिलॉसिटी म्हणजे आपण कशाने डिनोट करतो, व्ही चा रेट ऑफ चेंज घ्यायचा व्हिलॉसिटीचा म्हणजे d/dt, आणि एक्सलरेशन कशाने डिनोट करतो आपण, ए न डिनोट करतो हे आपल्याला माहित आहे, मग a इज इक्वल टू dv/dt, त्यातला मी व्ही जो आहे तो बाजूला काढला, मग तुम्हाला काय प्रत्येक वेळेला व्हिलॉसिटीज दिलेली असते असं नाही, डिस्प्लेसमेंट जर दिली असेल तर तुम्ही काय करू शकता d/dt ऑफ व्ही, व्ही म्हणजेच काय आपण वरती लिहिलेलं आहे ds/dt, मग ds/dt, मग हेच तुम्हाला हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हा जो भाग आहे त्याच्यामध्ये काय केलं जातं, एकदा डेरिव्हेटिव्ह घेतली की त्याची परत त्या फंक्शनची परत डबल डेरिव्हेटिव्ह घेऊ शकतो आपण, म्हणजे एखादं फंक्शन x² असेल, x² डेरिव्हेटिव्ह काय आपण लिहिणार 2x, म्हणजे समजा x² आपलं फंक्शन आहे y=x² हे फंक्शन आहे, तर त्याची एकदा डेरिव्हेटिव्ह घेतली तर काय येणार आहे 2x येणार, ठीक आहे, एकदा डेरिव्हेटिव्ह 2x आली, मग परत त्याची डेरिव्हेटिव्ह आणि एकदा घ्यायची म्हणजे d/dx ऑफ dy/dx, nhs ला लिहिलं आणि परत तिकडे कसं लिहिणार आपण d/dx ऑफ 2x लिहिणार, म्हणजे एका फंक्शनची आपण कितीही वेळा डेरिव्हेटिव्ह काढू शकतो, म्हणजे जे फंक्शन आहे त्या त्या पद्धतीने आपण काय करणार डेरिव्हेटिव्ह वाढवत जाणार आहे, मग त्याला nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, पण तुम्हाला 12वी मध्ये कसे फक्त सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पुरतंच मर्यादित आहे आपलं, मग त्याच्यानुसार काय येणार आहे बघा इथं हे d/dx म्हणजे कसं लिहिणार d²y अपॉन dx into dx म्हणजे dx² असं म्हटलं जातं, हे किती येणार आहे बघा 2 कॉन्स्टंट आहे तसाच, एक्सची डेरिव्हेटिव्ह काय येणार 1 आणि त्यानुसार आपलं सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय मिळणार आहे 2 मिळणार आहे। मग त्यानुसार आपण काय लिहिलंय बघा इथं d/dt ऑफ ds/dt झालं आणि इज इक्वल टू काय येणार d into d² डिवायडेड बाय dt into dt, म्हणजे ते कसं लिहिलं जातं dt², त्याला काय ब्रॅकेट टाकलं जात नाही, तुम्ही म्हणाल तिथं d²t² तसं लिहायचं नसतं, जनरल कसं लिहायचं असतं dt² ही झाली सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह,
मग त्यानुसार आपण काय करणार, मग आपण जर डॅश पद्धतीने लिहित असेल तर ए म्हणजे काय, ए हे फंक्शन कशाचं आहे, टीचं फंक्शन आहे, विथ रिस्पेक्ट टू टीचं एक्सलरेशन, तिथं टाइम महत्वाचा असतो. मग त्याच्यानुसार पुढे पुढे कसं येणार बघा, हेच आपण व्ही डॅश टी असंही लिहू शकतो, म्हणजे व्हीची डेरिव्हेटिव्ह म्हणजे एक्सलरेशन. किंवा तुम्ही डिस्प्लेसमेंटच्या पद्धतीने लिहायचं असेल तर एस डबल डॅश म्हणजे दोन वेळा डेरिव्हेटिव्ह काढली आपण एसची, मग त्यानुसार आपण असं लिहू शकतो. हे दोन पॉईंट जे आहेत ते आपले इथं व्हिलॉसिटी आणि एक्सलरेशन हे पूर्ण झाले. आता तिसरा पॉईंट आपण याच्यामध्ये बघूया. आता हा तिसरा पॉईंट बघा, स्पीड आणि जर्क हे दोन पॉईंट जे आहेत ते तुमच्या नव्या सिलेबसनुसार थोडे ज्यादा काय झालेले आहेत, वाढलेले आहेत. जुन्या सिलेबसमध्ये फक्त डिस्प्लेसमेंट, व्हिलॉसिटी आणि एक्सलरेशन एवढाच भाग होता. आता हे दोन पॉईंट जे आहेत ते म्हणून मी इकडच्या बाजूला घेतलेले स्पीड. स्पीड म्हणजे तुम्हाला माहितीये, स्पीड म्हणजे आपण काय म्हणणार, इथं आपल्या मॅथ्सच्या ह्याच्यामध्ये फिजिक्समध्ये काय म्हणतात ते महत्वाचं नाही, आपल्याला आपल्या ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये काय म्हणायचं हे महत्वाचं आहे. ऍब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ द व्हिलॉसिटी, जी व्हिलॉसिटी येणार ती काय येणार, निगेटिव्ह असेल पॉझिटिव्ह असेल त्याची ऍब्सोल्यूट व्हॅल्यू घ्यायची. ऍब्सोल्यूट व्हॅल्यू घेण्यासाठी आपण काय करतो, दोन्ही ते व्हिलॉसिटी काढली, समजा मायनस नाईन असेल त्याला मॉड्युलस साईन टाकणार, आणि मॉड्युलस साईन समजा मायनस नाईनचं किती येणार आहे, नाईन येणार आहे, त्यालाच आपण काय म्हणणार आहे स्पीड. युनिट काय आपण त्या त्या पद्धतीनं एक्झाम्पलनुसार देणारच आहोत. आता इथं स्पीडचं कसं येणार, स्पीड इज इक्वल टू मॉड्युलस डीएस बाय डीटी, म्हणजेच आपण काय म्हणणार इथं मॉड्युलस एफ डॅश टी. मग त्याच्यानुसार आपण काय लिहिलं, स्पीड म्हणजे काय, जी व्हिलॉसिटी असते त्याचं काय घ्यायचं, मॉड्युलस साईन घ्यायचं असतं, हे लक्षात ठेवा. आता जर्क, जर्क म्हणजे काय येणार आहे बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सलरेशन. एक्सलरेशनची, एक्सलरेशन मध्ये काय केलेलं असतं, आपण व्हिलॉसिटीची डेरिव्हेटिव्ह काढलेली असते. परत म्हणजे आपण डिस्प्लेसमेंटची डेरिव्हेटिव्ह काढली की व्हिलॉसिटी झाली, व्हिलॉसिटीची डेरिव्हेटिव्ह काढलं की एक्सलरेशन, आणि आता परत एक्सलरेशनची परत ट्रिपल डेरिव्हेटिव्ह, सिंगल डेरिव्हेटिव्ह आपण डी वाय बाय डी एक्स म्हणतो, डबल डेरिव्हेटिव्ह डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर, ट्रिपल डेरिव्हेटिव्ह म्हणजे जे दुसऱ्यांदा डेरिव्हेटिव्ह काढले त्याची परत एकदा डेरिव्हेटिव्ह काढायची, त्याला आपण काय म्हणणार, तिथं जर्क असं म्हणणार आहे. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सलरेशन, किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो, रेट ऑफ चेंज ऑफ एक्सलरेशन असं म्हणू शकतो. म्हणजेच कसं येणार, जनरली जर्क हे स्मॉल जे न डिनोट केलं जातं, कॅपिटल जे नाही, स्मॉल जे न डिनोट केलं जातं, तेच कसं येणार आहे, एक्सलरेशनची डेरिव्हेटिव्ह डी बाय डीटी. जर तुम्ही व्हिलॉसिटीची काढली तर डी स्क्वेअर बाय डीटी स्क्वेअर येणार, आणि परत जर तुम्ही एसची काढली, डिस्प्लेसमेंटची काढली, तर डी क्यूब एस अपॉन डीटी क्यूब असं म्हटलं जातं, ट्रिपल डेरिव्हेटिव्ह असं म्हणायचं त्याला, किंवा थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आपण म्हणू शकतो याला. मग दॅट इज जे इज इक्वल टू ए डॅश टी इज इक्वल टू व्ही डबल डॅश टी इज इक्वल टू एस डबल डॅश टी असं येणार आहे. मग जर्क म्हणजे एक जनरल काय लक्षात ठेवा, जर्क मीन्स सडन चेंज इन एक्सलरेशन. एक्सलरेशन मध्ये अचानक झालेला बदल त्यालाच काय म्हणतो आपण, जर्क असं म्हटलं जातं. मग त्यामुळं हे दोन पॉईंट एस म्हणजे डिस्प्लेसमेंट, व्ही एक्सलरेशन सॉरी व्ही व्हिलॉसिटी, ए एक्सलरेशन, स्पीड म्हणजे मॉड्युलस व्हिलॉसिटीचं, आणि जर्क म्हणजे काय आहे, स्मॉल जे म्हणजेच आपण काय म्हणणार आहे त्याला एक्सलरेशनची परत एकदा डेरिव्हेटिव्ह काढणार त्याला जर्क म्हणणार. त्यामुळे हे चार पॉईंट जे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण काय करूया, याच्यावरची एक्झाम्पल जे आहे ती आपल्याला सुरुवात करायची.